कॉमन न्यूज सदैव सर्वांच्या सोबत। कॉमन न्यूजच्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आताच आमचे कॉमन न्यूज चॅनल सबस्क्राइब करा आणि रहा आमच्या सोबत। पहिली महत्त्वाची बातमी येत आहे श्रीरामपूर नगरपालिकेची। चला तर पाहूया काय म्हणताय नगराध्यक्षा अनुराधा अधिक। केंद्र आणि राज्य आर्थिक संकटात असताना शहराच्या विकासाचा गाडा आपण इथपर्यंत आणला। वडील खासदार गोविंदराव अधिक यांचे राहिलेले स्वप्न पूर्ण करण्याच्या दृष्टीने प्रामाणिक करण्याचे प्रयत्न करत आहे। अनेक छोटी मोठी विकासाची कामे करून शहराला नावारूपास आणण्याचे काम आपल्या हातून झालेले आहे। सर्वांचा विश्वास पात्र ठरेल असे भरीव काम केल्याचा आपल्याला विशेष अभिमान वाटतो असे प्रतिपादन नगराध्यक्ष अनुराधा अधिक यांनी केले आहे। तर दुसरी बातमी येत आहे सोलापूर शहर पोलीसच्या दमदार कारवाईची। चला तर पाहूया सविस्तर बातमी। सोलापूर शहर गुन्हे शाखेची दमदार कामगिरी माननीय पोलीस आयुक्त हरीश बैजल यांच्या आदेशानुसार गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक साळुंके सर व त्यांच्या स्टाफने अत्यंत शिताफीने तपास करून 2 मोटरसायकल चोरांना अटक करून त्यांच्या ताब्यातून 20 मोटरसायकली जप्त करण्यात आल्या आहेत। सोलापूर शहरामध्ये चोरीला जाणाऱ्या मोटरसायकलच्या घटनांना प्रतिबंध करण्यासाठी आणि त्याचप्रमाणे घडलेले गुन्हे उघडकीस आणण्यासाठी माननीय पोलीस आयुक्त सोलापूर शहर श्री हरीश बैजल सर आणि माननीय पोलीस उपायुक्त सोलापूर शहर गुन्हे माननीय बापू बांगर सर यांनी गुन्हे शाखेला सूचना दिलेल्या होत्या। त्या सूचनांच्या अनुषंगाने गुन्हे शाखेकडील नंदकिशोर सोळंके सहाय्यक पोलीस निरीक्षक यांच्या पथकातील अधिक कर्मचारी दिलीप नागटिळक, अजय आडागळे, शीतल शिवशरण, सचिन बाबर, विनायक बर्डे, विजय वाळके, संदीप जावळे, निलेश शिरूर हे असे कर्मचारी ह्या चोरट्यांचा शोध घेत असताना त्यांना सोलापूर शहरामध्ये संशयास्पद रीतीमध्ये मोटरसायकलच्या चोराच्या प्रयत्नात असताना काही इसम दिसून आले। त्यांनी त्यांना शिताबीने जागेवर पकडले आणि त्यांच्याकडे अधिक केलेल्या तपासामध्ये आत्तापर्यंत त्यांच्याकडून एकूण 20 मोटरसायकल ज्या चोरीला गेलेल्या होत्या त्या जप्त करण्यात आलेल्या आहेत। जप्त केलेल्या एकूण 20 मोटरसायकलपैकी 9 मोटरसायकलच्या संबंधात गुन्हे दाखल असल्याची माहिती उघड झालेली आहे। अन्य 11 मोटरसायकलच्या बाबतीमध्ये गुन्हे अद्यापपर्यंत दाखल झालेले आहेत का नाही या अनुषंगाने तपास सुरू आहे।